नमस्कार, इंडो चायनीज स्पाइस बॉक्स मध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवूया एक ॲपेटायझर जे परफेक्ट आहे, गार्लिक पेपर फ्रिटर्स इन अ स्पायसी सॉस. वेगवेगळ्या तऱ्हेच्या भाज्या जशा ढोबळ्या मिरच्या, गाजर एका चमचमीत बॅटर मध्ये मिक्स करून तळून घेतलेले आहेत आणि यावर आपण कोट करणार आहोत एक थिक चमचमीत आणि स्पायसी सॉस. फ्रिटर्स साठी लागणारं साहित्य आहे बटाटे जे उकडून सोलून किसून घेतलेले आहेत 1 कप, 1/2 कप ढोबळी मिरची आणि गाजर किसून घेतलेलं किंवा बारीक चिरलेलं, 1/2 कप मैदा, 1 किंवा 2 टेबलस्पून कोथिंबीर, मीठ आणि मिरपूड चवीपुरती, कांदा बारीक चिरलेला 1 टेबलस्पून, 2 टेबलस्पून रेड चिली सॉस, 2 टेबलस्पून भर केचप, 2 टेबलस्पून भर आलं, 2 टेबलस्पून भर लसूण, 2 टेबलस्पून भर बारीक चिरलेलं आलं आणि पुन्हा 2 टेबलस्पून बारीक चिरलेला लसूण, 1 टीस्पून भर सोया सॉस, 1 टीस्पून हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या आणि शेवटी कांद्याची पात गार्निशिंगसाठी. सुरुवात करूया फ्रिटर्ससाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू एकत्र करून. आपण आता बटाटे घेऊया. बटाट्यांमध्ये जास्त ओलसरपणा असू नये, कारण जर जास्त ओलसरपणा असला तर आपले फ्रिटर्स जास्त तेल सोखून घेतील. घालूया गाजर. ही उत्तम आयडिया आहे आपल्या मुलांना भाज्या खाऊ घालायची. यात आपण दुधीसारख्या भाज्या घालू शकतो जे एरवी मुलं खात नाहीत. ह्या भाज्या लपवण्याचा चांगला आयडिया आहे हा. हे मिक्स करून घेऊया आणि आता हिरव्या मिरच्या घालूया, किंवा नको असतील तर नका घालू. मी घालते कारण मला जास्त तिखट आवडतं. यानंतर घालूया मीठ. जास्त घालायची गरज नाही, सॉसमध्ये सुद्धा मीठ असणार आहे. मिरपूड. पुन्हा हे सगळं छान मिक्स करून घेऊया आणि आता आपण घालूया मैदा हे मिश्रण एकत्र करण्यासाठी. हे छान मिक्स करूया. हे मिश्रण आपण आता 15 मिनिटांसाठी ठेवलेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊया. एका छोट्या लिंबाच्या साईजचे आपण हे व्यवस्थित रोल करून घेऊया आणि यानंतर मैदामध्ये रोल करून कोट करून घेऊया. सगळे बॉल्स तयार करूया आणि नंतर तळून घेऊया. आता आपण हे फ्रिटर्स तळून घेऊया. आपलं तेल यासाठी छान गरम झालं पाहिजे. हलक्या हाताने हे बॉल्स यात घालूया. आपण हे मध्यम आचेवर फ्राय करूया. पॅनमध्ये जास्त गर्दी करायची गरज नाही. तळून घेऊया हे छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. तुम्ही पाहताय की आपले फ्रिटर्स आता छान गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. या स्टेजला आपण हे बाहेर काढून घेऊया. ह्याचा रंग पहा किती छान आला आहे, अगदी खावंसं वाटते. आता आपण सॉस तयार करून घेऊया आणि या सॉससाठी आपण घेणार आहोत सोया सॉस, केचप आणि चिली सॉस. आता तुम्हाला हवा तेवढा चिली सॉस तुम्ही घालावा, तिखट बनवा किंवा कमी तिखट. हे सगळं मिक्स करूया आणि बाजूला ठेवूया. तर पॅन गरम करूया आणि थोडं तेल घालूया, अंदाजे 2 टेबलस्पून. एकदा हे तेल गरम झालं की आपण यामध्ये घालूया आपला कांदा. लसूण, चिरलेला लसूण आणि लसणाच्या पाकळ्या या उभ्या चिरलेल्या आहेत. चिरलेलं आलं. आणि मोठं चिरलेलं आलं. आणि छान मिक्स करून घेऊया.
एकदा हे लाईट ब्राऊन झालं, मी यात घालणार आहे थोडीशी कांद्याची पात आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर. याने छान फ्लेवर येणार आहे. काळजी घेऊया, आलं आणि लसूण करपू नये. मीठ घालूया अगदी थोडंसं. आठवण ठेवा, सोया सॉसमध्ये मीठ आहे आणि आपण फ्रिटर्समध्ये सुद्धा मीठ घातलं आहे. सगळं छान परतून आलं आहे. आता आपण सॉस घालूया आणि हे सगळं छान मिक्स करूया. ह्याचा वास अतिशय छान येतोय. हे फक्त मिनिटभर परतायचं आहे आणि आता यात घालूया आपण फ्रिटर्स. आपण हे जास्त वेळ शिजवायचं नाहीये कारण सगळं शिजलेलंच आहे. फक्त या फ्रिटर्सना एक छान कोटिंग आली पाहिजे. झालं तर मग हे तयार आहे. गॅस बंद करूया. आपण आता गार्निश करूया आपली डिश. तर घालूया थोडीशी कोथिंबीर आणि कांद्याची हिरवी पात. आणि हे पहा किती सोपं होतं. यापेक्षा सोपं होऊच शकत नाही. या डिशबद्दल खास म्हणजे हे बॉल्स आपण अगोदरच बनवू शकतो आणि हे फ्रीज मध्ये ठेवू शकतो 2 दिवसांपर्यंत. जस्ट आपल्या पाहुण्यांनी यायच्या अगोदर हे फ्रीज मधनं काढून तव्यावर किंवा अवन मध्ये गरम करून घ्या 10 मिनिट भर आणि हे तयार होईल.